राज्य शासनाच्या आरोग्य विभागामार्फत नवरात्रीनिमित्तानं माता सुरक्षित तर घर सुरक्षित या मोहिमेचा शुभारंभ इगतपुरीच्या ग्रामीण रुग्णालयात झाला. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रदीप इंगोले हे यावेळी उपस्थित होते. शिबिरादरम्यान आरोग्य तपासणी, रक्त तपासणी, क्षकिरण तपासणी, औषध वाटप, मधुमेह, रक्तदाब तपासणी, ECG आणि इतर तपासणी शिबिर होणार आहेत. या संदर्भात डॉक्टर प्रदीप इंगोले यांनी मनोगत व्यक्त केलं. आज आजादी का अमृत महोत्सव या निमित्ताने महाराष्ट्र शासनाचा जो कार्यक्रम आहे त्यामध्ये माता सुरक्षित तर घर सुरक्षित हा इथे आम्ही राबवत आहोत. या कार्यक्रमाच्या निमित्ताने 18 वर्ष गटातील त्या वरील सर्व महिला, त्यामध्ये गरोदर माता, सविता माता, किशोरवयीन मुली व वयोवृद्ध महिला, त्या सर्वांची आम्ही सर्वसाधारण तपासणी करणार आहोत. त्यानंतर त्यांच्या ब्लड टेस्ट इन्व्हेस्टिगेशन करणार आहोत. त्यामध्ये ECG टेस्टिंग, एक्स-रे टेस्टिंग असे सर्व काही त्यांना आम्ही त्याची तपासणी करून हा कार्यक्रम आम्ही इथं यशस्वी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नवरात्री निमित्ताने 10 दिवस हे शिबिर सुरू राहणार आहे. इगतपुरी तालुक्यातील माता भगिनींनी आरोग्य तपासणी करून माता सुरक्षित तर घर सुरक्षित शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे. राजू देवळेकर, दिशा न्यूज, इगतपुरी.